खजुरामध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं, म्हणजेच खजूर हे रिच इन आयर्न आहे. आणि आपले जे ड्रायफ्रुट्स आहेत त्यामध्ये पण भरपूर बेनिफिट्स आहेत. पण आपले मुलं ड्रायफ्रुट्स खायला कंटाळा करतात, ते खात नाहीत. जसं आता माझा मुलगा, जर त्याला सकाळी बदाम, रात्री भिजत टाकलेलं बदाम जर मी त्याला सकाळी दिलं तर तो खायला नाही म्हणतो. तर अशा वेळेस त्यांना पौष्टिक पण द्यायचं आहे आणि ते खाल्ले पण पाहिजे. मग असं काहीतरी आपण बनवू शकतो ना. मग असंच आज आपण इथे ड्रायफ्रुट्स आणि खजुराचा लाडू बनवणार आहोत. आणि आता आपल्याला माहिती आहे, मुलांच्या शाळा सुरू होत आहेत, टिफिनमध्ये आपल्याला बऱ्याच वस्तू द्याव्या लागतात. जसं ड्रायफ्रुट्स आपण आता जर सकाळी खाल्ले नसेल किंवा घरी जर खात नसेल तर मग टिफिनमध्ये आपण कधी देतो, एखादा फ्रूट देतो आणि भाजीपोळी तर देतोच. आणि तो शुगर फ्री आहे, म्हणजे याच्यामध्ये आपण साखर पण वापरणार नाही आहोत. तर आहे ना पौष्टिक. चला तर या कृतीला आपण सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी सोनल्स रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि मी दर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार रेसिपीजचे व्हिडिओज घेऊन येत असते. जर हे सगळे तुम्हाला आवडत असेल रेसिपीज खायला आणि बनवायला, तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूला बेल आयकन आहे ते पण प्रेस करा, म्हणजे या 3 दिवसांमध्ये जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर आजच्या या मस्त पौष्टिक खजूर आणि ड्रायफ्रुट्सच्या लाडूला सुरुवात करूया. तर इथे आपण या लाडूला लागणारे सगळे साहित्य काढून ठेवलेले आहे. यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईल आणि जेव्हा मी हे सगळे ड्रायफ्रुट्स एक एक टाकेल तेव्हा पण सांगणार आहे. इथे आपल्याला सीडलेस खजूर वापरायचं आहे. जर सीडलेस नसेल तर आणि जर बिया असेल तर अशा बिया यातल्या काढून घ्यायच्या आहे. यातल्या अशा बिया काढून घेऊ. त्यानंतर हे सगळे ड्रायफ्रुट्स आहे, यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर यात आपण घेतलं आहे काजू, बदाम, अक्रोड, मखाने, त्यानंतर ही मगज बी आहे आणि थोडी खसखस. इथे 3 वेलची पण घेतली आहे, ती पण आपल्याला घालायची आहे आणि खोबरं किस, आणि इथे बेदाणे पण घेतले आहे. इथे आपण खजुराच्या बिया काढून घेतलेल्या आहे आणि इथे 3 वाटी आपण खजूर घेतलेला आहे, तो पण व्यवस्थित बारीक करून घेऊ. आणि खूप बारीक नाही केला तरी चालेल, थोडा ओबट-धोबट ठेवला तरी चालणार आहे. यामध्ये मी तुम्हाला एक टिप देत आहे की जर तुम्ही खजूर बारीक करणार असाल आणि जर तुम्ही खजूर फ्रीजमध्ये ठेवत असाल तर तो लाडू करायच्या 1 तास आधी बाहेर काढून ठेवा, म्हणजे तो सॉफ्ट होईल आणि छान तो आपण मिक्सरमधून क्रश करू शकतो. हे बारीक झालं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि आता याच पॉटमध्ये आपण सगळे ड्रायफ्रुट्स पण बारीक करून घेऊ. तर मी इथे काजू आणि बदाम, इथे 1 वाटी काजू आणि 1 वाटी बदाम घेतलेला आहे आणि अर्धी वाटी अक्रोड, हे सगळं आपण बारीक करून घेऊ. इथे आपले ड्रायफ्रुट्स पण छान बारीक झालेले आहे, एकदम बारीक क्रश करायचं नाही आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये आपण 1 चमचा तूप घेऊन घेऊ आणि त्यामध्ये 1 वाटी मखाणे भाजून घ्यायचे आहे. हे लो टू मीडियम गॅसवर 2-3 मिनिटं छान भाजून घेऊ. हे छान भाजून झाले आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ. त्यानंतर आपण अर्धी वाटी इथे खोबरं घेतलं आहे, खोबरं किस, सुकं खोबरं किस आहे, हे पण छान भाजून घेऊ. आता मी इथे थोडं तूप घातलं 1 चमचा, नाही घातलं तरी चालेल, कोरडं भाजलं तरी चालणार आहे. हे पण लो मीडियम गॅसवर 2 मिनिटं भाजून घेऊ. इथे आपलं खोबरं पण छान भाजून झालंय. आता आपण हे काढून घेऊ. हे मखाण्याच्या प्लेटमध्ये काढलं तरी चालेल. आता आपल्याला याला बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप गरम करून घेऊ आणि त्यामध्ये पाव वाटी मगजबी भाजून घेऊ. ही लो टू मीडियम गॅसवर 1 ते 2 मिनिटं भाजून घेऊ. आपली मगजबी 1 मिनिट भाजून झाली. त्यानंतर आपण यामध्ये खसखस घालू. खसखस पण पाव वाटी घातलेली आहे. ही पण कमी गॅसवर 2 मिनिटं भाजून घेऊ. सॉरी फॉर द इंटरप्ट. नमस्कार, मी सोनल आमणकर. आपलं एक नवीन चॅनल आहे.
ज्यावर मी दर बुधवारी फॅशन, ब्युटी, लाईफस्टाईल, स्किन केअर असे व्हिडिओज टाकत असते। हे जर व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा हा व्हिडिओ झाल्यानंतर, आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करा, म्हणजे बुधवारी जेव्हा मी हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन। आणि आज बुधवार आहे, तर आज हा व्हिडिओ झाल्यानंतर संध्याकाळी 5 वाजता मी त्यावरती व्हिडिओ अपलोड करेल, तर तो तुम्ही नक्की बघा। आपली खसखस पण 2 मिनिटं खरपूस भाजून झालेली आहे। आता यामध्ये आपण जे बारीक केलेले ड्रायफ्रूट्स आहेत, काजू, बदाम आणि अक्रोड, हे पण यामध्ये घालू आणि हे 2 ते 3 मिनिटं मस्त कमी गॅसवर भाजून घेऊ। मखाणे आणि खोबरं किस आपल्याला बारीक करायचे, त्यासोबत इथे मी वेलची पण 3 वेलची जी घेतली होती ती पण याच्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे। आता आपण हे पण घालून घेऊ आणि परत 1 ते 2 मिनिटं छान भाजून घेऊ। आपले ड्रायफ्रुट्स, मखाने 2 मिनिटं छान भाजून झालेले आहे, म्हणजे सुरुवातीपासून आपण 5-6 मिनिटं ह्याला भाजून घेतलेलं आहे। आता आपण जे खजूर बारीक केलं होतं ते यामध्ये घालणार आहोत, आणि जेव्हा खजूर बारीक केलं त्यामध्ये मी बेदाणे पण घातले होते, हे पण छान मिक्स करून घेऊ। हे खजूर जसं जसं थोडं गरम होत जाईल तसं तसं याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रुट्स आपण ॲड करत जाऊ, म्हणजे हळूहळू हे सगळं मिक्स होण्यास मदत होईल। तुम्ही बघू शकता हे छान मिक्स झालेलं आहे सगळं। आता हे गरम आहे, तर याला आपण एक 5 ते 10 मिनिटं थोडं थंड होऊ देऊ। खूप थंड करून घ्यायचं नाहीये, थोडं कोमटच ठेवायचं, म्हणजे लाडू बांधायला आपल्याला इझी जाईल। हे 10 मिनिटं थंड झाले आहे, छान कोमट पण आहे। आता आपण याचे लाडू वळून घेऊ। तुम्ही बघू शकता इझिली आपला हा लाडू वळला जात आहे। आता तुम्ही आकार तुमच्या मनाप्रमाणे करू शकता, छोटे मोठे जसे तुम्हाला वळायचे, जसे लाडू तुम्हाला आवडत असेल तसे तुम्ही करू शकता। आता हे ड्रायफ्रुट्स जे आहे तर एकदम मोठे नाही ठेवले तरी चालेल, छोटे छोटे ठेवले तर म्हणजे मुलं पण आपले टिफिनमधले संपवून येईल, म्हणून जर मुलांच्या टिफिनमध्ये जर द्यायचे असेल तर असे छोटे छोटे लाडूच बांधले तरी चालेल। याप्रमाणे आपले खजूर आणि ड्रायफ्रुटचे लाडू तयार आहे। चला, तर आपले ड्रायफ्रुट्सचे आणि खजुराचे लाडू तयार झालेले आहे। आता हे जे लाडू आहेत ते तुम्ही मुलांसाठी नक्की करू शकता, आणि सोपं आहे, अजिबात त्याच्यामध्ये जास्त काही एफर्ट्स लावायचे नाही। तर असे पौष्टिक लाडू तुम्ही पण करून बघा आणि तुमच्या मुलांना टिफिनमध्ये नक्की द्या। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटू अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद।